महाराष्ट्रभरात बळीराजाचा उद्रेक, शिरोळ हातकणंगले चिकोडी तालुक्यात शेतकरी संपाला थंडा प्रतिसाद। शेतकऱ्यांच्या कर्जमुक्ती करण्यासाठी बळीराजा पेटून उठला आहे। 1 जून पासून शेतकरी संपाची घोषणा करण्यात आली होती। या संपाला महाराष्ट्रभरातून मोठा प्रतिसाद मिळत आहे। अनेक ठिकाणी महामार्गावर दूध आणि भाजीपाल्याची वाहने रोखण्यात आली आहेत। शिरोळ हातकणंगले चिकोडी तालुक्यात मात्र शेतकरी संपाला पहिल्या दिवशी थंडा प्रतिसाद मिळाला। जयसिंगपूर आणि कुरुंदवाड बाजारपेठेत भाजीपाल्याची आवक मोठ्या प्रमाणात झाली। राज्यातील शेतकरी कर्जमाफीसाठी आक्रमक झाला आहे। कर्जमाफी मिळावी यासाठी राज्यातील शेतकरी संपावर गेला आहे। आपल्या मागण्या सरकारनं मान्य कराव्यात यासाठी शेतकऱ्यांनी संपाचे हत्यार उपसले आहे। कर्जमाफी मिळत नसल्याने शेतकऱ्यांनी शेतीमाल रस्त्यावर ओतून आपला संताप व्यक्त केला आहे। यामुळे बाजारपेठेमध्ये भाजीपाल्याची आवक घटली आहे। पश्चिम महाराष्ट्रातील महत्त्वाची बाजारपेठ असलेल्या पुण्यातील मार्केट यार्डमध्ये आज 40% आवक कमी झाली असून भाजीपाल्याच्या भावात 10 ते 20% वाढ झाली आहे। यामुळे सर्वसामान्य ग्राहकांना त्रास सहन करावा लागत आहे। पुण्यातील मार्केट यार्डात पश्चिम महाराष्ट्र कर्नाटकातून भाजीपाल्याची आवक होते। काल बाजारात 1022 गाड्या आवक झाली होती। आज केवळ 750 गाड्या आल्या। हा माल पुणे शहरासह सर्वत्र जातो। आज त्याचा फारसा परिणाम दिसला नसला तरी शेतकऱ्यांनी मुदत आंदोलन केल्यास याचा परिणाम नक्की जाणवेल। बीडमध्ये आठवडी बाजार भरला नाही। बीड जिल्ह्यात अनेक गावांमध्ये शेतकरी संपाचे परिणाम दिसून येत आहेत। शेतकरी संपाला पाठिंबा देण्यासाठी गेवराई तालुक्यातील 500 गाव येथील आठवडी बाजार भरला नाही। दरम्यान येथेही शेतीमालाची आवक घटली आहे। अनेक ठिकाणी महामार्गावर शेतकऱ्यांनी भाजीपाला आणि दुधाच्या गाड्या अडवल्या, टँकर फोडले आहेत। मात्र शिरोळ तालुक्यात मात्र पहिल्याच दिवशी शेतकरी संपाला मनावा तसा प्रतिसाद मिळाला नाही। जयसिंगपूर आणि कुरुंदवाड बाजारपेठेत मोठी आवक राहिली। सांगलीला जाणारे व्यापारीही कुरुंदवाडमध्ये दाखल झाले। भाजीपाला आवक वाढल्याने शेतीमालाचे दरही कुरुंदवाडात घसरल्याचे चित्र गुरुवारी दिसत होते।